येवला शहरामध्ये फळ पॅकिंग करण्यासाठी लागणाऱ्या कागदाच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना सकाळी घडली. या आगीची माहिती समजताच येवला आणि मनमाड येथील अग्निशमक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. येवला शहरातील मिल्लतनगर भागातील फळ पॅकिंग करण्यासाठी जो कागदाचा किस वापरण्यात येतो त्या गोडाऊनला पहाटेच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली असून आग विझवण्यासाठी येवला आणि मनमाड येथील अग्निशमक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. जवळजवळ 7 लाखांचं यामध्ये नुकसान झाल्याचं कळतंय. प्रथम मोटरसायकलचा स्फोट झाल्यानंतर गोदामाला मोठी आग लागल्याचं शब्बीर शेख या गोदाम मालकाचं म्हणणं आहे. 10 लाख रुपये माईल बर्बाद झालं पूर्ण. माझ्यावर काहीच मोटरसायकल मस्ती सगळं पूर्ण लाव पूर्ण झालं. माझ्यावर काही रुपये नाही, मला खायला पैसे राहिले नव्हता. 3:30 माझ्या राह झाली गाडीचे पेट्रोल पंप झाला तरी मला माहीत सगळ्याचे लोक आले म्हणजे तुमच्या गुन्ह्यांमध्ये आग लागली. न्यूज रिपोर्टर संतोष बटाव, एसनॅन मीडिया, येवला.